नमस्कार, मी आहे संध्या। माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण इथे महाराष्ट्रीयन पिठलं कसं बनवायचं याची रेसिपी बघणार आहोत, तर कृपया हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघावा। तर पिठलं बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूया। इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलंय, त्यासाठी एक मीडियम साईजचा कांदा उभा चिरून घेतलाय, एक हिरवी मिरची उभी चिरून घेतलीये, कोथिंबीर बारीक चिरून घेतलीये, 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यात ठेचून घेतल्या। तर तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही मिक्सरमधून काढू शकता। चवीपुरतं मीठ, फोडणीसाठी 1/2 चमचा जिरं, 1/2 चमचा हळद। तर आता याला फोडणी कशी द्यायची हे बघूया। सर्वात प्रथम आपल्याला गॅसवरती एक कढई ठेवायची आणि कढई छान तापू द्यायची। कढई छान तापल्यानंतरच त्यामध्ये आपल्याला साधारण 3 ते 4 चमचे तेल घालायचंय आणि तेल छान तापू द्यायचंय। त्यानंतरच आपल्याला जिऱ्याची फोडणी द्यायची आहे। जेव्हा घरामध्ये भाजीला काही नसतं तेव्हा महिलांचा मोर्चा हा पिठलं बनवण्याकडे येतो। बघू शकता जिरं छान तळतळतंय। जिरं छान तळतळल्यानंतर आपण त्यामध्ये आपला उभा चिरलेला कांदा आणि उभा चिरलेली हिरवी मिरची घालून घ्यायची आहे। आपल्या इकडे शक्यतो शनिवारच्या दिवशी हे पिठलं बनवत नाहीत। 1 ते 2 मिनिटं कांदा आणि ही मिरची परतल्यानंतर आपण बारीक केलेला हिरव्या मिरचीचा ठेचा आपल्या फोडणीत घालून घ्यायचा आहे। शिवाय हे पिठलं सिंहगडावरती खूप फेमस आहे। जेव्हा लोक सिंहगडावरती फिरायला जातात तर आवर्जून पिठलं भाकरी खाऊनच येतात। शिवाय हे खूप झटपट बनतं, कमी वेळ लागतो। आता तेलावरती आपल्याला हे ठेचा आणि कांदा छान परतून घ्यायचा 1-3 मिनिटांसाठी। तुम्ही बघू शकता आपला कांदा छान ट्रान्सपरंट झालाय। आता आपण यामध्ये हळद घालायची। हळद तेलावरती 1 मिनिटासाठी परतून घ्यायची। यातच आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचंय आणि फोडणीतच कोथिंबीर घालायची। त्याच्यामुळे काय होतं, पिठल्याला टेस्ट खूप छान येते आणि कांदा आपला छान भाजलाय। आता याच्या पुढे आपल्याला कांदा अजून भाजायचा नाही। लगेच 1 ग्लास आपल्याला पाणी घालायचंय। आणि ह्या फोडणीला छान उकळी येऊ द्यायची आहे। जोपर्यंत आपल्या पाण्याला छान उकळी येते तोपर्यंत आपण आपलं बेसनाचं बॅटर तयार करून घ्यायचंय। इथे मी उकळत्या पाण्यात डायरेक्ट बेसन न घालता मी अगोदर बेसनचं बॅटर तयार करून घेते आणि नंतरच ते आपल्या फोडणीमध्ये घालून घेते। इथे मी 1 ग्लास कोमट पाणी करून घेतलंय। हे पाणी खूप गरम पण नाही आणि खूप थंड पण नाही, आपलं बोट बुडवता येईल असं कोमट पाणी आहे। आणि याचं आपण बॅटर तयार करून घ्यायचंय। इथे मी चमच्याच्या साह्याने बेसन आणि पाण्याचं बॅटर तयार करून घेते। बऱ्याचदा काय होतं, आपण जेव्हा कोरडं बेसन उकळत्या पाण्यामध्ये घालतो त्याच्यामुळे खूप गुठळ्या होतात, खूप ते पटपट हलवायला लागतं, मग ते बिघडतं। त्याच्यामुळे मी ही पद्धत वापरते। आणि शिवाय आपण कोमट पाण्याचा वापर केलाय त्याच्यामुळे आपल्या पिठल्याची टेस्ट पण बिघडत नाही। आता हे आपलं व्यवस्थित बॅटर तयार करून झाले। आपण थोडं थोडं करून बॅटर आपण आपल्या उकळत्या पाण्यात घालून घ्यायचंय। आणि हे पाणी घालत असताना थोडं थोडंच बॅटरमध्ये घालायचंय आणि सतत हलवायचंय, जेणेकरून गुठळ्या होणार नाहीत। 1-3 मिनिटं छान आपल्याला हलवून घ्यायचंय। आपल्या ताटामध्ये थोडंसं बेसनचं बॅटर राहिलंय, आपण त्यामध्ये थोडंसं अजून पाणी ऍड करून ते विसळून घ्यायचंय, जेणेकरून आपलं बेसन वाया जाणार नाही। शिवाय हे पिठलं ज्वारीची भाकरी, चपाती, पुरी सोबत खाऊ शकता। तर काहींना हे पिठलं भातावरती सुद्धा खूप आवडतं, खूप छान लागतं। आता आपण आपलं ताट विसळून घेऊया आणि ते घालूया। हे ताट विसळण्यासाठी सुद्धा मी कोमटच पाणी घेतलंय। आणि हे पिठलं आपल्याला बारीक गॅसवरती शिजवायचंय, फुल गॅस करायचा नाही। आता आपण झाकण ठेवून देणार आहे आणि 5 मिनिटांसाठी छान वाफ येऊ द्यायची आहे। जेव्हा पिठलं शिजतं तेव्हा त्याला तेल सुकतं आणि ते रटरट वाजतं। तर 5 मिनिटांनंतर बघूया। बघू शकता आपल्या पिठल्याला किती छान असे बबल्स पण आलेत आणि तेल पण छान सुटलंय।
आणि पिठल्यानी भांड्याचा कडा आपण सोडल्यात. याच्यावरून लक्षात घ्यायचं की आपलं पिठलं उत्तम शिजलंय. आता या ठिकाणी आपण हे एकजीव करून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा आहे. आणि पिठलं शक्यतो गरम गरमच खावं. शिवाय पिठल्यासोबत भाजलेला पापड, लोणचं आणि कांदा खूप छान लागतो. आणि शिवाय पिठल्यावरती एक चमचा कच्चा तेल घ्यायचं आणि ते पण मिक्स करायचं पिठल्यामध्ये आणि खायचं. खूप छान लागतं. बघू शकता आपलं पिठलं छान शिजलंय. आता मी एका ताटामध्ये काढून घेते हे पिठलं. तुम्ही कन्सिस्टन्सी पण बघू शकता पिठल्याची कशी आहे. इथे मला एक वाटी बेसनापासून पिठलं बनवण्यासाठी मला 2 ग्लास पाणी लागलंय. कलर पण बघू शकता किती सुंदर आलाय. इथे मी ताट तयार केले आणि त्यावरून आता एक चमचा कच्चं तेल घालणार आहे. आता आपलं पिठलं खाण्यासाठी तयार झालंय. कशी वाटली माझी रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा.